अय आप्पा ए काय कुंभकर्णावाने बाबा झोपलाय रे. करा बा बोल की. आला का सकाळ सकाळी धंद्याच टाइम मला. काय धंदा नाही काय नाही, निवांत आहे ते, लागली झोपती झोपलो होतो. बोल की काय काम आहे. करमाला जायचं होतं आपल्याला. जाऊ की. हा जाऊ की. कधी जायचं. लगेच जायचंय आणि खरी जायचंय. चल मग बस. हा बस की. किती द्यायचं काय जाऊन दिला का काय द्यायचं ते. हा काय द्यायचं ते चल. तसं नसतं पण लागा ठरवून असलेलं बरं. बस हा? काय लांबचा आहे का लागा बस. काय द्यायचं ते. काय काम आहे काय आणायचे. भाजीपाला आणायचा. आणू बस. बरं आपलं ठरवून असलेलं लय बरं असतं रे. बघू लागा परत बस. बसू का मग. बस ये रे अलीकडे चल. चल. परत झोपलो तुला का. चल.